आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी या देशामध्ये मुघलांची आक्रमण होत होती आणि अतिशय विषण्ण अशा प्रकारची परिस्थिती होती, त्यावेळी भागवत धर्माची पताका आपल्या खांद्यावर घेऊन आमचा वारकरी संप्रदाय हा पांडुरंगाच्या दर्शनाला जात होता. किती अत्याचार झाले, किती अनाचार दुराचार सहन करावा लागला, कितीही रोगराई पसरली तरीही प्रत्येक आषाढीला कार्तिकीला आपला भगवत ध्वज हा खांद्यावर टाकला की ही सर्व मंडळी विठ्ठलाच्या दर्शनाकडे जात होती. आणि आपल्याला माहिती आहे की 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान लिहिलं आणि हे जे पसायदान आहे हे विश्वात्मक देवाला माग आणि ते केवळ मराठी माणसाकरता नाही, ते केवळ हिंदूंकरता नाही, ते केवळ भारताकरता नाही, तर संपूर्ण विश्वाकरता मागणं मागणारी अशा प्रकारची ही वारकरी संस्कृती ही त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलींनी त्याचा पाया रचला. आणि आपण असं म्हणतो की त्याच्यावर कळस चढवण्याचं काम हे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलं. त्या काळामध्ये लोक पंढरीकडे जायचे अतिशय कठीण काळ असा असायचा, पण तरी देखील मला असं वाटतं की त्या सगळ्या आक्रमणातनं आमचा भागवत धर्म, आमचा महाराष्ट्र धर्म हा जिवंत राहिला, तो केवळ आमच्या वारकरी संप्रदायामुळे आणि आमच्या पांडुरंग भक्तीमुळे, आमच्या विठ्ठलाच्या आशीर्वादामुळे. आणि म्हणूनच आजही आपण पाहतो ती परंपरा अविरत चाललेली आहे, त्या परंपरेत कुठेही खंड नाही आहे. मोठ्या प्रमाणात लोक आषाढी कार्तिकीला दर्शनाकरता जातात आणि वारीला जात असताना रोज अनेक किलोमीटर पायी चालत त्या ठिकाणी जात असताना तो जो काही आनंद असतो हा अतिशय वेगळा अशा प्रकारचा आनंद त्या ठिकाणी प्राप्त होत असतो. आणि अतिशय साधेपणाने हरिपाठ करत त्या ठिकाणी जाणारे नाचत वाजत गाजत अत्यंत आत्मिक आनंद लुटत अशा प्रकारचे सर्व लोक हे पंढरीकडे जात असतात. आणि आता जी भजनं आपण ऐकली ह्या सगळ्या भजनांनी त्या ठिकाणी एक वेगळा अशा प्रकारचं वातावरण तयार होतं, अभंगांनी त्या ठिकाणी एक पावित्र्य तयार होतं. आणि मला असं वाटतं की त्यामुळेच खऱ्या अर्थानं आज आमची संस्कृती जी आहे ही अभेद्य राहिली आहे.